राज्यात जातनिहाय जनगणनेची मागणी जोर धरू लागली आहे. बिहारप्रमाणे महाराष्ट्रातही जातनिहाय जनगणना करण्यासाठी विरोधकांनी मागणी लावून धरली आहे. त्यामुळे एकदा होऊच द्या जातनिहाय जनगणना, असं अजित पवार आज माध्यमांशी बोलताना म्हणाले. त्यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलं आहे. अजित पवार काय बोलले ते मी ऐकलं नाही, पण OBC जनगणनेबाबत सरकारची भूमिका मी आधीच स्पष्ट केली आहे. जातनिहाय जनगणना करायला सरकारने कधी नकार दिला नाही, फक्त जनगणना गणनेच्या पद्धतीचा मूळ प्रश्न आहे. बिहारमध्ये जी अडचण निर्माण झाली आहे ती इथे येऊ नये म्हणून भूमिका स्वीकारावी लागेल. त्या संदर्भात सरकार निर्णय घेईल. पुढे ते काय बोलले बघूयात. अजितदादा नेमके काय म्हणाले मला याची कल्पना नाही आहे, पण OBCची जी काही जनगणनेची मागणी आहे या संदर्भात सरकारची काय भूमिका आहे ही मी मागच्या काळातच स्पष्ट केलेली आहे आणि सरकारने कधी याला नकार दिलेला नाहीये. त्याच्या पद्धतीचाच मूळ प्रश्न आहे, कारण ज्या प्रकारे आता बिहारमध्ये अडचणी तयार झाल्या आहेत तशा प्रकारची अडचणी आपल्या इथे तयार होणार नाही, अशा प्रकारची भूमिका स्वीकारावी लागेल. त्यामुळे त्या संदर्भात योग्य निर्णय सरकार करेल. मराठा क्रांती मोर्चाची निश्चितपणे मागासवर्गीय आयोगाचं पुनर्गठन करण्याच्या संदर्भातली जी काही मागणी आहे माननीय मुख्यमंत्री त्या संदर्भात योग्य निर्णय करतील, आणि जर आवश्यकता असेल पुनर्गठन करायची तर निश्चितपणे ते केलं जाईल, किंवा त्यात काही जागा रिकाम्या आहेत त्या भरण्याची मागणी आहे तर ती देखील पूर्ण केली जाईल. आरक्षणाच्या प्रश्नावर असं आहे की हा अतिशय गंभीर प्रश्न आहे, आणि हे सर्वांनाच माहिती आहे की मागच्या काळामध्ये आमच्या सरकारने आरक्षण दिलं होतं, उच्च न्यायालयामध्ये ते आरक्षण टिकलं होतं. देशामध्ये हे एकमेव आरक्षण आहे तमिळनाडूनंतर की जे उच्च न्यायालयात टिकलं होतं.